मंगलम। रामं रमेशं भजे रामेणाभिहतानि च चरचमो रामाय तस्मै नमः। रामानास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं। रामे चित्तरयः सदा भवतु मे या सदा मङ्गलम्। ॐ तदेव लग्नं देव तारा भवदेव विद्या भवदेव लक्ष्मी भवदेव स्वामी मूर्ते सावधान लग्ने सावधान सीतवागी शराभ्यां दत्त नूतनाय श्लोकं नाटकम् नमस्तु।
क्लिक कर वर्ड ऑफ मोबाईल नंबर ईमेल कंपल्सरी ना पासवर्ड बिकॉज रेंज ना म्हणटा पासवर्ड दिला दे कॅन यूज द पासवर्ड रेंज नसताना मिळते रेंज नसतात रेंज आहे रेंज समज कमी सुद्धा असली तर केली गेल्या सुविधा की तुम्ही ओटीपी नका रेंज नसली सुद्धा ओटीपी मिळते वायफायचे आणि युल गेट कनेक्टेड ना जाल्यार दे आर नॉट द पासवर्ड टेकन फंक्शन ना ना समज ते आमगे फंक्शनाचे नाव आहे नाव घालाय ओपन झालं की पेज ओपन झालं आणि मागीर कोण असा नंबर घालून त्याचा पासवर्ड घालून ओके सो ताचेर रेस्ट्रिक्टेड जाता टोटल ओपन ना ओपन अशें ताणे लॉग इन करूनच लॉग इन करून पण तो जेन्युइन युजर आमच्याकडे डेटाबेस असते लॉग असतो कोणी यूज केला नंबर सेक्युरिटी एस्पेक्ट सगळ्यात बरें पण कोणेही डायरेक्ट यूज करपाक वचना ना कित्याक माझे डेटा वर्षा म्हणजे फाल्यां स्ट्रिमींग करपाक जाय कोणाक आपण मोबाईल लायव्ह बी करतलो ताका करपाक मेळटा तितली आमकां वायडर ऑडियन्स मेळटा ओके मीडिया सेपरेट दिला ना व्हीआयपी सेपरेट करून तुमचे सर्व लोकांक सहकार्यान जालें ना ना तुमच्या आशिर्वादान स्पीड टेस्ट इंडिव्हिज्युअल दिस 10 Mbps फॉर इंडिव्हिज्युअल म्हणजे एका मिनिटान 10 MB Mbps डाउनलोड कितलेही लोक आले डिवाइड करून 10 Gbps आपण हे घेतलं बँडविड्थ 10 Gbps बँडविड्थ नॉर्मल आमी पंचायत लेवलाचेर 1 Gbps दवरतात हांगा आमी 10 पटीन केला 10 पटीन दवरले 10